आता दिसत मी भारी झालं अप्सरा मी का नखरे मारे इकडे गाडी घालून साडी लाल गुलाबी पागल करते तुझी मोरनीशी चाल गुलाबी साडी आणि भारी झालं दिसत मी भारी माझा फोटो माझा गुलाबी साडी आणि भारी झालं दिसत मी भारी माझा फोटो माझा फोटो काढतो होणार जाने वातावरण मस्त खुशी मध्ये बायको माझी करेल फिरो पाय माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग नाही नको मला चहा पाणी आता जेवण करून नाही सेलिब्रिटी तुम्ही तुझा पिये बनून येणार सेलिब्रिटी मला पिये होणार थोडे दिवस लांब अशी आईन लागेल लांब मी पण बनण्याचं नाक विद हिरोईन माझी छास तू माझी खास मी तुला समजत तुझ्या पण आज मी बोलले आज तुला कोमल पैसे बागाडी फिरायला मागे